नमस्कार, मी कृष्णा जाधव. आपण पाहतोय 9th स्टँडर्डचा सायन्स सायन्स मधला फर्स्ट चॅप्टर आणि फर्स्ट चॅप्टर मधला आपण आजचा टॉपिक आहे ऍक्सेलरेशन. पण पाठीमागच्या टॉपिक मध्ये युनिफॉर्म अँड नॉन युनिफॉर्म वेलोसिटी आपण पाहिले. Just today we are going to see about the acceleration. But before that I want to give some instruction. हे पहा, हा व्हिडिओ पूर्ण पहा. याच्या पाठीमागचे व्हिडिओ आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला अभ्यास चालू ठेवा. So today's topic is acceleration. Here one of the picture I have drawn on a blackboard. या ठिकाणी एक पिक्चर मी काढलेलं आहे आणि या पिक्चर मध्ये काय केलेलं आहे, 1 मीटर लॉंग प्लास्टिक ट्यूब घेतलेली आहे. 1 मीटर लॉंग एक प्लास्टिक ट्यूब घेतलेली आहे. टेक 1 मीटर लॉंग प्लास्टिक ट्यूब and cut it lengthwise into 2 halves. त्याला 2 हाफ मध्ये, बरोबर असा गोल पाईप आहे, त्याला बरोबर 2 हाफ मध्ये करून असा अर्धा पाईप करायचा आहे, लेंथवाइज त्याचा बनवायचा आहे. आणि टेक वन ऑफ द चॅनल शेप पीस. ओके, त्याच्यातला काय करायचं, तो चॅनल शेप पीसेस जे झालेले आहेत 2 तयार, त्याच्यातलं एक पीस घ्यायचा आहे. प्लेस वन ऑफ इट्स एंड ऑन द ग्राउंड. त्यातला एक एंड काय करायचं, आपण असं जमिनीला टेकवायचा आहे. असं जमिनीला टेकवायचं, इथे जमिनीला टेकवलंय, दिस इज अर्थ ग्राउंड. त्याला तो टेकवलेला असा पाईपाचा जो अर्धवट कापलेला भाग आहे असं जमिनीला टेकवलेला आहे. अँड होल्ड द अदर ऍट द सेम हाईट फ्रॉम द ग्राउंड. आणि दुसरा असा ग्राउंड वरनं सेम, म्हणजे अशी रचना होईल. ते हे जे टोक, खालचं टोक आहे ते काय असणार आहे, जमिनीला टेकलेलं असेल आणि वरचं टोक असं होल्ड करून ठेवायचं. ओके, नाउ as shown in the figure, take a small ball. एक छोटा बॉल घेतलाय, इथे एक हँड दाखवलाय, त्याच्या त्या हातामध्ये एक बॉल पकडलेला आहे त्याने, आणि त्याने काय केलंय, तो बॉल तिथून रिलीज करायचा, सोडायचा आहे. तो बॉल असा सोडायचा आहे, बरोबर आहे. सो टेक अ स्मॉल बॉल अँड रिलीज इट फ्रॉम द अप्पर एंड ऑफ द चॅनल. या चॅनलच्या बरोबर अप्पर एंड पासून त्याला रिलीज करायचं, सोडून द्यायचा. सोडून दिल्यावर काय होईल, तर या चॅनल मधून हा बॉल हळूहळू खाली यायला लागेल. हळूहळू येता येता तो हळू वेग वाढेल, त्याचा एकदम वेग वाढेल, वेग वाढेल, वेग वाढेल, बरोबर आहे. आणि मग शेवटी काय करणार आहे, आपण हा बॉल सोडल्यानंतर त्याचं ऑब्झर्वेशन करायचंय. वी हॅव टू ऑब्झर्व दॅट बॉल हाउ इट कम्स डाउन. ओके, अँड विथ विच वेलॉसिटी. इज इट क्लिअर. तो हा बॉल आपण सोडला, इथून रिलीज केला, रिलीज केल्यानंतर तो स्टार्ट झालेला आहे. स्टार्ट झाल्यानंतर त्याचा हळूहळू त्याची काय होणार आहे, वेलॉसिटी वाढणार आहे. या ठिकाणी वेलॉसिटी इन्क्रीजिंग इन वेलॉसिटी, इन्क्रीज and at the bottom, at the last it become a rest. Okay, so the observation is what, velocity increase as it rolling down. जसा तो बॉल खाली रोलिंग होतो तसं ती वेलॉसिटी तिची वाढत जाईल. इट इज ग्रेटेस्ट जस्ट अबव द ग्राउंड. या ग्राउंडच्या बरोबर थोडा वरती असताना पर्यंत त्याची वेलॉसिटी एकदम ग्रेटेस्ट असेल, अँड इट बिकम झिरो ऍट द ग्राउंड. आणि ती ग्राउंडला आल्यानंतर झिरो होईल. ओके, सच टाइप ऑफ एक्सपेरिमेंट वी हॅव एक्सपिरियन्स्ड ऑन अ लॅडर. ओके, लहानपणी आपण हे घसरगुंडीवरती पाहिलेले, आणि घसरगुंडीवरती खेळताना जस्ट या प्रकारे या बॉलची जशी अगदी रेस्ट पोझिशन सारखं आहे, झिरो वेलॉसिटी आहे, तशी वेलॉसिटी आपली लॅडरच्या वरच्या टॉपला असते. त्यानंतर हळूहळू वाढत येते, इन्क्रीजिंग इन द वेलॉसिटी, आणि ऍट द लास्ट वी स्टॉप देयर, सो द वेलॉसिटी बिकम्स झिरो ऍट द ग्राउंड. ओके, दिस चेंज इन वेलॉसिटी टेक्स सम टाइम. परंतु हे सगळं होण्यासाठी काही वेळ जातो. इट टेक्स सम टाइम. सो वी कॅन से दॅट the change in velocity during a certain time period, this is called acceleration. यालाच आम्ही, अशी जी velocity change होते in certain time, it's called an acceleration. Okay, so the definition of acceleration is what? The rate of change in velocity. The rate of change in velocity, because velocity changes in a certain time, so it is a rate. So the rate of change in velocity is called an acceleration. Okay, the rate of change in velocity is called an acceleration. So the acceleration
is represented as acceleration is equal to change in velocity per time. Change in velocity per time. Is it clear? आता या ऍक्सेलरेशनचं आम्हाला युनिट पाहायचंय. ऍक्सेलरेशनचं काय पाहणार आपण? युनिट ऑफ an acceleration. So to see the unit of acceleration, first of all we are going to see the formula, that is acceleration is equal to change in velocity per time. Change in velocity per time. Now let the initial velocity of a ball be u. Initial velocity be u and the final velocity be v. याची पहिली वेलॉसिटी आपण सुरुवातीचा वेग आपण काय करूया u मानूया आणि नंतरचा वेग फायनल वेलॉसिटी आपण v मानूया and टाइम टेकन फॉर चेंज इन वेलॉसिटी bt आणि त्यासाठी लागलेला कालावधी आपण t घेतला. पहिली वेलॉसिटी काय घेतली, पहिला वेग काय घेतला, वरचा टॉपचा वेग काय घेतला तर आपण u घेतला, शेवटचा ग्राउंड जवळचा वेग आपण v घेतला आणि त्यासाठी लागलेला कालावधी आपण t घेतलेला. ओके, so the equation would be acceleration is equal to final velocity, that is v, minus initial velocity, that is u, upon time t. So I am putting this v minus u upon t. हा काय झाला फॉर्म्युला झाला. काय कशाचा फॉर्म्युला झाला? To find out the acceleration. To find out the acceleration. This is the formula. Now we are going to the unit of acceleration. Yes. Acceleration म्हणजे काय? Change in velocity. Is it clear? Velocity ची युनिट काय आहे? मीटर पर सेकंद. Is it clear? Acceleration. Velocity चा युनिट काय आहे? मीटर पर सेकंद. The unit of a velocity is a meter per second and unit of a time is a second. So meter per second into s upon 1, so it is 1 upon s. Reciprocal घेतला मी. आता काय होणार आहे? m into 1, that is m, and s into s, that is s square. So the unit of acceleration is meter per second square. गफलत करायची नाही कारण वेलॉसिटीचं युनिट आहे मीटर पर सेकंद आणि ऍक्सेलरेशनचं युनिट आहे मीटर पर सेकंड स्क्वेअर. नाव कम टू नेक्स्ट पॉइंट. हे सगळं घडत असताना ते जे ऑब्जेक्ट असते ते काय असते? मोशन मध्ये असते. बरोबर नाही? ती कशात असते? मोशन मध्ये, ती गतीत असते. इज इट क्लियर? सो दॅट मोशन इज कॉल्ड ऍक्सेलरेटेड मोशन. त्या ऑब्जेक्टची जी मोशन असते त्याला काय म्हणायचं? ऍक्सेलरेटेड मोशन. सो द ऍक्सेलरेटेड मोशन इज if the velocity of an object changes during a certain time period, if the velocity of an object changes during a certain time period, एका certain time period मध्ये जर त्या ऑब्जेक्टची velocity changes होत असेल, then that object said to be have a accelerated motion. तर त्या ऑब्जेक्ट मध्ये accelerated motion आहे असं म्हणायचं. So say that definition once again. If the velocity of an object changes during a certain time period, then it is said to be have accelerated motion. Bad करायची असेल. Now types of acceleration. There are two types of acceleration. The first type is a positive acceleration. The second type is a negative acceleration. आता positive acceleration means what? When the velocity of an object increases with the time, it is called positive acceleration. या टॉप पासून तो बॉल हळूहळू वेलॉसिटी इन्क्रीज होत होती त्यावेळेला काय घडत होतं? पॉझिटिव्ह ऍक्सेलरेशन घडत होतं. इज इट क्लिअर? बरोबर आहे? पॉझिटिव्ह ऍक्सेलरेशन. एखादा चेंडू आपण वरती टाकतो त्यावेळेला तो हळूहळू वर जात असताना हळूहळू त्याची गती कमी होत जाते. त्यावेळेला त्याला पॉझिटिव्ह म्हणता येईल का? नाही म्हणता येईल. बरोबर नाही? स्टेशन मधून निघालेली एखादी ट्रेन असेल ती जर हळूहळू वेग वाढवत असेल तर वेग वाढत जातोय. बरोबर आहे की नाही? त्याला आपण काय म्हणू शकतो? पॉझिटिव्ह ऍक्सेलरेशन म्हणू शकतो. बरोबर आहे? स्टार्टिंग टाइम ऑफ अ ट्रेन कॅन बी सेड पॉझिटिव्ह ऍक्सेलरेशन. नाउ व्हाट इज निगेटिव्ह ऍक्सेलरेशन? व्हेन द वेलॉसिटी ऑफ एन ऑब्जेक्ट डिक्रीजेस विथ टाइम. डिक्रीजेस विथ टाइम. स्टॉप होत येणारी जी ट्रेन असेल त्या ठिकाणी डिक्रीजेस होत असते. त्यामुळे when the velocity of an object decreases with the time, it is called negative acceleration. Positive acceleration, increasing velocity increasing within time.
आणि निगेटिव्ह ऍक्सेलरेशन व्हेलॉसिटी ऑफ एन ऑब्जेक्ट डिक्रीज इन विदिन टाइम. इज इट क्लिअर? सो दिस इज द फर्स्ट पॉइंट. आणि त्या दोघांतला डिस्टिंग्विश मधला हा पण डिफरन्स पण पहिलाच आहे. नाउ सेकंड डिफरन्स, व्हॉट इज दॅट? पॉझिटिव्ह ऍक्सेलरेशन इज ऑलवेज इन द डायरेक्शन ऑफ व्हेलॉसिटी. ट्रेन सुरू होताना जे वाढत जाते ती व्हेलॉसिटीच्या डायरेक्शन मध्ये वाढत जाते. एखाद्या मुलाला पाठीमागून आपण पुश केलं तर त्याचा आणखीन एक व्हेलॉसिटी थोडी चेंज होते, तो थोडा आणखीन जोरात धावतो. दॅट इज कॉल्ड द पॉझिटिव्ह ऍक्सेलरेशन इज ऑलवेज in the direction of velocity because velocity is increasing, so it is in the direction of velocity. But negative acceleration is always opposite to आता इकडून वेग आहे तर opposite to velocity असेल तर त्याला काय म्हणायचं? negative acceleration. So the second point is a positive acceleration is always in the direction of velocity while negative acceleration is always in the opposite direction of velocity. Okay, now this negative acceleration is also called decelerations. Is it clear? Deceleration. Negative acceleration is also called decelerations. Now, next topic is zero acceleration. इथे increase होतंय, इथे decrease होतंय आणि जर काहीच नाही झालं तर if the velocity of an object does not change with the time, it is called zero acceleration. It is called zero acceleration. If the velocity of an object does not change with the time, it is called zero acceleration. And the last topic of this video is uniform acceleration and non-uniform acceleration. If the velocity changes by equal time, equal amount, if the velocity changes by equal amount in equal time, if the velocity changes by equal amount in equal time interval, the object said to be in a uniform acceleration. जर velocity change होत असताना equal amount of velocity change होते आणि त्यासाठी लागणारा equal time interval होत असेल, equal time interval 5 minutes मध्ये एवढी velocity तर पुढच्या 5 minutes मध्ये जर तेवढीच velocity change होत असेल, बरोबर आहे? So if the velocity changes by equal time in equal time interval, every 5 सेकंदाला velocity change होते, त्याचा रेट जर सेमच असेल, that is to be said uniform acceleration. If the velocity changes by equal amount in an equal time interval, the object said to be in a uniform acceleration. आणि जर एखादी ऑब्जेक्ट equal amount of unequal amount of velocity जर equal time मध्ये चेंज होत असेल, unequal amounts of velocity changes by unequal amount in a equal time interval every 5 सेकंदाला, पहिल्या वेळेला समजा 10 मीटर पर सेकंद एवढी velocity आहे आणि दुसऱ्या 5 सेकंदाला समजा परत 5 मीटर पर सेकंद असेल तर त्याला काय म्हणणार आपण? नॉन युनिफॉर्म acceleration. बरोबर आहे? So the non-uniform acceleration is that if the velocity changes by unequal amounts in an equal time interval, then the object said to be in a non-uniform acceleration. Okay, so this is about acceleration, and in the next we are going to see about the time and distance and time, that is the graph of all these. याच्यावर आपण सगळे ग्राफ्स पाहणार आहोत. सो हा व्हिडिओ व्यवस्थितपणे नीट समजून घ्या, याच्या नोट्स काढून घ्या, हे सगळं स्क्रीनशॉट लिहून घ्या आणि मागचे पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी उजव्या बाजूच्या कोपऱ्यामध्ये जे आयकॉन आय असेल त्याच्यावर बटन दाबा, म्हणजे मग तुम्हाला मागचे पुढचे व्हिडिओ पाहायला मिळतील. संपूर्ण व्हिडिओतली ही सगळी माहिती यातले स्क्रीनशॉट वहीवर लिहून घ्या आणि व्यवस्थित वाचून काढा, समजून घ्या, पुन्हा समजून